असा सापडे हांव मोठी नासा म्हणजे त्या लागाल तू व्हडणे आता उलयता तो पळय कोणी तुका उश घाली कोणी उश घातली कित्याक घातली अगं तू हिंदूय म्हणून सजमना क्रिस्तावणच सजमना खंयच्यानय म्हणून वयता मगो तुका दाखयता मागीर आता तिसरे सारखे इतले डेंजर जाते ताची सावळी कसं बाबा भय दिसता लोकांक गमतले कळले आणि परत एकदा गमले आता तुमच्या बघायचा बाय तारा केस कापल्यार प्रोमोस जावन दिसता हांवें कितें सगळ्याचे रोटी पीठ मारला कितें पण आवय प्रतिमा न्हू हो ते प्रतिमा शरिया सकाळी मला किती खेळटाले मुगो हाडला तेका आवय एमएलए किती हाडला हो मेलो कोण पारपडिल्लो आपले किती हाडला किती उलयता पारपडिल्लो तू आमची हिंदू आम्ही दोघा हिंदू न्हू मागीर कितलो लग्न जावया कोणा हाडा मेल्ल्या किती आसा ती पाजे तुझे लागी गट्टा तू दाडाय मुगो गुरशी बाहेर हा तो कोणाक सांगते तो कोणाक सांगता ममिना फुड्यानच ममिना फुड्यान ममिना कडे पैसे मागो भावता पैसे हा ममिना फुड्यान पैसे मागो असा म्हाका दिवाळी गिफ्ट दिले पेडे हाड म्हणून हा पेडे हाडा गिफ्ट दिले आणि कसली कसली गिफ्ट दिलाय तरी तू हाडो कितें उलय एक बार भिता गेले हमको बाहेर येतो टिकीट गाड़ी को एक बार मैंने ठाम को माली शोरूम ते सर्विसिंग कर हमको बंपर तो नेलो आगो राणीला मीटिंग मीटिंग चलता होते रे तू Saya
मावशा